प्रभाग 13 मधील नागरिकांचं कोरोना प्रतिबंधक लसीकरण सुलभ व्हावं या दृष्टीनं काँग्रेसचे गटनेते नगरसेवक शाहू खैरे यांच्या पाठपुराव्यानं रोकडोपा मंदिर शेजारी लसीकरण केंद्र सुरू करण्यात आलं. या केंद्रामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. महापालिकेच्या वैद्यकीय विभागाच्या सहकार्यानं हे लसीकरण केंद्र सुरू झालं असून इथं लस घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना सर्वप्रथम शाहू खैरे यांच्या वतीनं गरमागरम नाश्त्याची व्यवस्थाही करण्यात आली. नाश्ता केल्यानंतर टोकन पद्धतीनं लस देण्यात येत आहे. अतिशय उत्साही वातावरणामध्ये आमच्याकडे लसीकरण चालू आहे. आमच्या ह्या रोकडोबा मारुती मंदिर, रोकडोबा व्यायामशाळा आणि आमच्या सर्व कार्यकर्ते आहेत, आमच्या तालमीतले मुलं आहेत सगळे, तर वॅक्सिनेशनसाठी ते लोकांना मदत करतायत. आणि आज भरपूर आमच्याकडे लस उपलब्ध झाली आहे, त्यामुळं परिसरातले सर्व नागरिक आज इथं आले आणि चांगल्या वातावरणामध्ये अगोदर सर्व जे लस घ्यायला येणारे प्रत्येक नागरिक त्यांना अगोदर इथं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नाश्त्याची व्यवस्था केली आहे. अगोदर सर्व लोक चहा नाश्ता घेऊन आणि त्याच्यानंतर मग वॅक्सिनेशन सगळ्यांचं होतं आहे. अतिशय उत्साही वातावरणामध्ये गेली 2 वर्ष आम्ही इथं ऑक्सिजन सेंटर चालवलं, कोविड सेंटर चालवलं आणि आता वॅक्सिनेशन सेंटर आम्ही इथं चालवतो आहे. परिसरातल्या नागरिकांना ह्या सर्व इथल्या वातावरणाचा आणि इथले जे काही मदत करतात कार्यकर्ते त्याचा खूप फायदा परिसरातल्या नागरिकांना झाला आहे. आणि आजही सर्व लोक महिला या वॅक्सिनेशनसाठी आलेले. या लसीकरण केंद्रामुळं परिसरातील नागरिकांची गैरसोय दूर झाली. प्रभाग 13 मध्ये विकास कामं करताना दुसरीकडे नागरिकांचं आरोग्य जपण्यासाठी कोरोना महामारी काळात प्रभागात सॅनिटायझर वाटप, हायपोक्लोराईड औषध फवारणी, मास्क वाटप, त्याचबरोबर शासनाचे नियम आणि प्रतिबंधक उपाय सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी शाहू खैरे प्रयत्नशील आहेत. उमेश अवनकर, दिशानुस, नाशिक.